यूथ ऑफ जीएसबी ऑडियन्स अंक नमस्कार आमगे लाभरण जीपीएल उत्सव सीझन धंक तुमको पुरा जनाक स्वागत आज ही एक विषय घेऊन आयला तुमगे मुखारी कसन म्हळ्यार हे बोटिंग झोन हे पंता एक एंट्रीक एक एक्झिटाक दोन जेट्टी असता तशें जावन पुरा जनाक बोटिंगाक अवकाश आसा तशी तुम्ही जीपीएल उत्सव धंचे सीझन येताना जेटस्की अशा पुरो बनाना बोटिंग अशा पुरो तशीच नॉर्मल बोट स्पीड बोट आणि फॅमिली बोट अशी विंगड विंगड सकल व्यवस्था असता ताची ಒಟ್ಟು कसं म्हळ्यार कायकिंग एक विशेष शांभवी नयनतू कायकिंग करीता मस्त जना भंय असता आता वल्ले जला कसं करचे अवंगल्या उद्दा लागला कसं करचे म्हणून ड्रेस चेंज करू काही या वर्ष व्यवस्था असा नवे प्रॉपर्टी जला निमित्त पुरा विषयारी व्यवस्था केलेलं असता त्याच्यावर बोटिंगाचे मस्त चंद जाते या वर्ष तुम्ही पळोवचाक येऊ का जीपीएल उत्सव 10, 11 आणि 12 तारखेक हेजमाड इंतू जत्त असा शानभोग कुद्रोंतो याची मिस कोरनुकाची बोटिंग झोनाच्या एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ तुम्ही पळयता आसाची फुडली वर्स कशें जाल्लें म्हणून याची एन्जॉय करायची जीपीएल उत्सव धनची सीझन धन्यवाद.